हाय फ्रेंड, वेलकम बॅक टू अश्विनी फॉर टाइम हॅपीमध्ये. सध्या चालू आहे पावसाळा आणि पावसाळा म्हटलं की सर्दी पडसं आलंच. सर्दी खोकला पडसं पण डॉक्टरकडे जातो, औषधं घेतो. कधी कधी ना घरगुती उपाय पण करायला हवं. आणि मी तुम्हाला सर्दीवर ना असाच एक घरगुती उपाय सांगतो. ॲक्च्युली एक पदार्थ जो जर तुम्ही खाल्ला किंवा प्यायला तर नक्कीच तुमच्या सर्दीला फरक पडेल. आणि माझा ऐकाल तर तुम्ही 2 ते 3 दिवस कंटिन्यू प्यायला तर नक्कीच तुमची सर्दी नंतर होत आहे. त्याचा एक पदार्थ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तो पदार्थ आहे बाजरीच्या पिठाची पेज किंवा बाजरीच्या पिठाचे सूप असंही तुम्ही म्हणू शकता मॉडेल भाषेत. पण आमच्याकडे तरी याला बाजरीच्या पिठाची पेजच बोलतात. ही पेज मोस्टली डिलिव्हरी झालेल्या लेडीज आमच्याकडे खूप दिली जाते, जवळजवळ 6 महिन्या. कारण ती खूप हेल्दी असते आणि बाळाला दूध येण्यासाठी खूप आवश्यक असते. ते खूप छान दूध येतं बाळाला. सो आमच्याकडे ही 6 महिने लेडीजला दिली जाते. ही तेव्हाही दिली जाते आणि असं सर्दी खोकला वगैरे असेल ना तेव्हाही घरगुती उपाय म्हणून ही पेज प्यायली जाते. ही पेज प्यायल्याने खरंच सर्दी बऱ्यापैकी कमी होते, खूप रिलीफ मिळतो सर्दी. तर ना आज मी हीच पेज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया बाजरीच्या पिठाची पेज किंवा सूप. बाजरीच्या पिठाची पेज बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे बाजरीचं पीठ. जो चमचा दिसतोय तुम्हाला त्यात ते 2 चमचे पीठ फक्त हवं आहे आपल्याला बाजरीचं. हा अर्धी वाटी गूळ. हे आहेत ओवा आणि जिरे भाजून बारीक केलेली पावडर आहे त्याची. पाणी आणि तेल. आपल्याला फक्त एवढ्या 5 गोष्टींची गरज आहे हे सूप किंवा पेज बनवण्यासाठी. तर हे जे बाजरीचं पीठ आहे 2 चमचे ते मी तव्यावर भाजून घेतलं. मस्त वास सुटेपर्यंत आणि असा ब्राऊन कलर येईपर्यंत ते तव्यावर भाजून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया पेज बनवायला. तर हे सूप बनवण्यासाठी आपल्याला पहिले हे सूप बनवण्यासाठी आपल्याला पहिले गुळाचं पाणी बनवून घ्यावं लागणार आहे. तर त्यासाठी मी जवळजवळ एक पेला पाणी टाकते. हे बघा, जवळजवळ 1 पेला पाणी घेतलं आणि त्यात हा गूळ ॲड करणार आहे मी अर्धी वाटी. 1 ग्लास पाणी आणि अर्धी वाटी गूळ मी ॲड केला आहे. आणि त्याचं काय आपल्याला पाक वगैरे काही बनवायचं नाही, जस्ट तो गूळ त्या पाण्यात वितळून घ्यायचा म्हणजे गुळाचं पाणी तयार करायचं. आणि 2 मिनिटात होतं पाणी. आपल्याला पेज बनवायची तर हे गुळाचं पाणी असं नाही करून घेतलं तरी चालतं. पण आजकालच्या गुळात किंवा गुळात मोस्टली काही ना काही कचरा असतो. सो त्याच्यासाठी मी हे पाणी बनवून घेते जेणेकरून आपल्याला ते गाळून पेजमध्ये ॲड करतो. म्हणून मी ते पाणी बनवून घेते. नाही तर आपण डायरेक्ट पण म्हणून ॲड केलं असतं. गॅस बंद करू.
हा चमचा, हे 2 चमचे तेल लागतात. तुम्ही म्हणाल की एवढ्याशा पिठाला एवढं 2 चमचे तेल, पण काय ना आणि छान टेस्ट मिळते. आणि जेव्हा आपल्याला सर्दी झालेली जरा बरं नसतं, अंगात जरा कसकस असते ना, तर तेव्हा ना खरंच काहीतरी तोंडाला चव असतं खायला. त्याच्यामुळे जे पण बनवलं ते जरा टेस्टी पण असायला हवंच नाही, म्हणून मी थोडंसं तेल चव येण्यासाठी जास्तीत हे बघा, एक छोटा स्पून घेतला, हाफ स्पून जिरं आणि ओवा भाजून बारीक केलेली पावडर आपण तेलात घालून घेणार आहोत. पाणी आपण त्यात ॲड करणार, मस्त वास येतो. आणि आता एक पदार्थ, एक घटक मी तुम्हाला सांगायचं, तर यात आपल्याला मीठ ॲड करायचं. पाऊण चमचा मीठ, त्याने जरा टेस्ट बॅलन्स होते, गोड आणि थोडीशी खारट अशी. तर आता पाण्याला उकळी आली आहे, बघू शकता, त्याला उकळी आली. आता हे जे पीठ आहे हे आपण डायरेक्ट त्यात ॲड नाही करायचं आहे, नाहीतर ना गढुळ्या होऊ शकतात. सो त्यात आपण थोडं 2 ते 3 चमचे पाणी ॲड करणार आहे आणि याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर याची आपण पेस्ट बनवून घेणार आहे. हे बघा, अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची. पाण्याला उकळी आली ही त्यात ॲड करायची आहे. याची पेस्ट बनवून घेतली ना की त्याच्या गडगडा होतो ना, तुम्ही जर डायरेक्ट पीठ ॲड केलं त्याच्या गडगडा थोडंसं पाणी ॲड करू. तर ना हे पीठ भाजून घ्यायचं असतं तव्यावर. इथे भाजून घेतलेलं होतं आणि भाजलेलं असल्यामुळेच त्याला खूप छान चव येते. आणि जस्ट फक्त उकळू द्यायचं एक 2 ते 3 मिनटं. तुम्ही उकळलं ना, पाणी तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला जशी पातळ घट्ट हवी आहे. तुम्ही पाणी जेवढं कमी टाकणार ती तेवढी घट्ट होणार आणि तशी ती थंड झाल्यावर घट्टच होते. तुम्ही त्यात कितीही पाणी ॲड केलं तरी ती नंतर थोडी थिक होणारच. तुम्हाला जितकी क्वांटिटी हवी आहे ॲक्च्युली त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे पीठ 2च चमचे घेतलं होतं, तसं मी त्यात 2 ग्लासपर्यंत तुम्ही पाणी टाकू शकता. बस आता फक्त उकळी होऊ द्यायची आणि गरमागरम पीठ खाण्यासाठी रेडी. आहा, मस्त उकळी आली, मी बघू शकता, छान उकळी आली. आणि नुसतं आपल्या भाजीला तरी असते तेच तुम्ही ते तुमच्या पद्धतीने कमी जास्तही करू शकता. मी थोडंसं जास्त टाकते, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं की सर्दी पडसं खोकला ताप
यामध्ये ना खूप अंग दुखत असतं, तोंडाची चव गेलेली असते, डॉक्टरचे गोळ्या औषधांनंतर खूपच तोंडाची चव गेलेली असते, तेव्हा ना काहीतरी तोंडाला चव येत असते असं वाटतं. पण ते जर असं हेल्दी असेल तर ते जरा टेस्टी असेल तर काय हरकत ना. चालेल आपली नव्हे ते पीठ शिजलं बघू शकता. आता ही तुम्हाला एवढी पातळ दिसते ना, आहे तिच्यात थिकनेस आहे, कॅमेऱ्यात दिसत नाही. पण जशी जशी गाळ होणार ना तशी ती अजून घट्ट होणार. जेव्हा समजा तुम्ही ही करून ठेवली तासाभराने खाल्ली तर ती घट्ट झालेली असते, तर तेव्हा काय करायचं तर अर्धा ग्लास जेमतेम पाणी टाकायचं आणि परत अशी उकळी काढायची की गरमागरम परत रेडी खायला. गॅस बंद केला, स्वतः ही रेडी खाण्यासाठी. गरमागरम आपली बांधायची पेस्ट म्हणजे सूप तुमच्या भाषेत किंवा आजकालच्या भाषेत सूप रेडी आहे. बघू शकता तुम्ही, टेम्पटिंग दिसतंय आणि त्याची चव एवढी टेम्पटिंग असते. ऑब्विसली तुम्ही खाऊन बघा, करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि खरंच 2 ते 3 दिवस तुम्ही कंटिन्यू त्या तुमच्यासाठी खूप फरक पडेल. तर नक्की बनवून बघा, कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. तर आपली बाजरीची पेस्ट तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच ही बाजरीची पेस्ट किंवा सूप तुम्ही घरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, माझी खात्री आहे. आणि ही आपली जुनी पद्धत आहे किंवा घरगुती इलाज आहे आपल्या नेहमी वातावरण बदलल्यावर होणाऱ्या सर्दी, पडसं, ताप, थंडी यासाठी. तर त्यातलाच हा उपाय पण आहे आणि पदार्थ आहे, चविष्ट पदार्थ आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मला अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला की हे जे बाजरीचं पीठ आहे त्याचे फक्त आपण पेजच करून पिऊ शकतो असं नाही आहे. तर अजून एक पद्धत आहे सर्दीसाठी की तुम्हाला लवकरात लवकर सर्दी घालवायची असेल तर हेच बाजरीचं पीठ ना जस्ट 1 चमचाभर तवा तापू द्यायचा व्यवस्थित आणि त्या तव्यावर टाकायचं. आणि जशी ते भाजल्या जाईल आणि जी वाफ निघेल ना तव्यावरून, ती फक्त नाकाने ना आपल्या श्वासाद्वारे आत घ्यायची. थोडासा ठसका लागतो परंतु ती वाफ घ्यायची बाजरीच्या पिठाची. बघा तुमची सर्दी कशी छूम अंतर होते 2 दिवसात. फक्त 2 दिवस तुम्ही हे ॲटलिस्ट 2 टाईम करा. खरेच सांगते, तुमचं वाहतं नाक बंद होईल. डोकं चढत असेल सर्दीने, सतत डोकं दुखत असेल तर तेही पूर्णपणे दुखणं बंद होईल आणि सर्दीही पूर्णपणे बरी होईल. मी तुम्हाला एकदम खात्रीशीर उपाय सांगते. तर प्लीज ट्राय करून बघा हा पण उपाय. आणि तुम्हाला खरंच हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला, आवडला तर मला कमेंटमध्ये कळवा. मला तुमच्या कमेंट, तुमचे सजेशन ऐकायला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी करून बघा, रेसिपी विथ हेल्दी सूप, पेस्ट जे तुम्ही म्हणाल ते करून बघा. आणि आवडल्यास मला कळवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू सो मच. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय गाईज. बी हॅपी, बी हेल्दी. बाय.